वंदनीय शांति दूत महामानव तथागत सम्यक संबुद्ध तथागतांचा पावन पवित्र सद्धम्म त्या सद्धम्माचा सातत्याने प्रचार आणि प्रसार करणारा सदापूजनीय भिक्खू संघ बुद्ध धम्म आणि संघ या महान तीन रत्नाची आम्हा सर्वांना माहिती करून देणारे आम्हा सर्वांचा आधारस्तंभ भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व गुणपेतांग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये संपूर्ण जीवन समर्पित करतो। आज या मंगलमय प्रसंगी शुभाई अवसरमल राहणार लोणार या प्रसंगी पूजने भिक्खू संघाच्या धम्मदेशनेचं आयोजन करण्यात आलं। या प्रसंगी अत्यंत सुंदर आणि मार्मिक असे धम्मदेशना पूजने भिक्खू करुणानंदजी स्थवीर प्रारंभी सुरुवातीला पूजने भिक्खू एन धम्मानंदजी स्थवीर यांनी सुद्धा अत्यंत सुंदर आणि मार्मिक अशी धम्मदेशना आपल्या बुद्धस्थळांच्या संदर्भामध्ये आपणा सर्वांना पुन्हा तो इतिहास बनतेने त्याची उजळणी करून दिली। आपण सर्वजण बऱ्याच वेळापासून इथे बसला आहात, निमित्त आहे अवसरमल आई बुद्धगयेला आल्या आणि बुद्धगयेला येऊन त्यांनी जे महान आणि असीम असं पुण्य प्राप्त केलं त्यानिमित्ताने भिक्खू संघाला चिवरदान करावं, भोजनदान करावं, परिष्कार दान करावं आदी दानपुण्य करून आपल्या जीवनामध्ये महान असं पुण्य संपादन करावं या श्रेष्ठ उद्देशाने आज बऱ्याच दिवसाच्या नंतर बऱ्याच प्रतीक्षेनंतर आईला तारीख मिळाली। रात्री काल जवळपास 15-20 फोन केले असतील आईने आणि विशेष म्हणजे पहिले करुणानंद भंतेजीला करायचा ते उचलत नाहीत, लगेच धम्मपदी भंतेला करायचा ते उचलत नाहीत, लगेच नंदा भंतेला करायचा ते नाही उचलले की 10-15 मिनिट पुन्हा करुणानंद भंतेला करायचं, म्हणजे जोपर्यंत फोन उचलला जात नाही तोपर्यंत आई फोन करायचा आणि विशेष म्हणजे भंतेजीने उचलला सांगितलं तरी लगे मला करणार पुन्हा, मग म्हणजे एवढी उत्सुकता म्हणजे सांगायचं एवढं की आईला एवढी उत्सुकता होती इकडे येण्याचे, कारण बरेच नेहमीच फोन करतात आईप्रमाणे जीव लावतात आणि पहिला प्रश्न असतो की तुमची तब्येत कशी आहे भंतेजी, लयच प्रवास करताना बाप्पा तुम्ही तब्येतीला काळजी करा, तब्येतीला जपा। बुद्धगयेच्या टूरमध्ये आई माझ्या जवळच होत्या आणि त्यामुळे काजू बदाम मनुके खारका काय काय आणलं होतं आईनं आईलाच माहीत, सकाळी उठलं की लगेच डबा भंतेजी घेता, एकदम असं अगदी मुलाप्रमाणे। आमच्या गाडीमध्ये जरा खाऊक लोक जास्तच होते त्यामुळे सहज हसत खेळत हा तो प्रवास झाला। औरंगाबादच्या सुरळकर्ताई आल्या, प्रतीक्षा आल्या, राधा आई सुद्धा आल्या, त्यांच्यासोबत सुद्धा महिला मंडळ आलं। आपण सर्वजण त्या टूरमध्ये बुद्धगयेच्या जे खूप चांगल्या प्रकारे महान असं पुण्य केलं, विशेष रूपाने भंतेंच्या सहवासामध्ये असल्यामुळे आपण कशासाठी जातो, काय बघतो, त्याचं काय महत्त्व आहे या सर्व गोष्टीचा इतिहास आपल्याला माहिती होतो। जसं उदाहरण भंतेंनी दिलं अगदी ते सत्य आहे, अनेक लोक असं म्हणतात की या विटांना वंदन करावं का, पण त्या विटा कशाच्या आहे याचं महत्त्व नसल्यामुळे तसा भाव त्यांच्या चित्तामध्ये उत्पन्न होत असतो आणि त्यामुळे कधीही आपण भिक्खू संघाच्या सहवासामध्ये धम्म दर्शनाचा लाभ घेतला पाहिजे। आज या मंगलमय प्रसंगी एक छोटेखानी उपदेश मी तुम्हा सर्वांच्या हितासाठी सुखासाठी आणि कल्याणासाठी देण्याचा प्रयत्न करतो।
आईने जे जे काही कुशल कर्म केलं, पुण्य कर्म केलं, दान कर्म केलं, या संपूर्ण दानकर्माच्या बलाने आईला अवसरमल परिवारांना त्यांच्या जीवनामध्ये सुख समाधान आयुष्यवर्ण बल प्राप्त हो, अशा प्रकारची मंगलमय आणि उदात कामना या ठिकाणी मी करतो। तथागतांचा उपदेश मानवी मनाला परिशुद्ध करण्यासाठी, मानवी मनाला निर्मळ बनवण्यासाठी भगवंताचा उपदेश आहे। ज्या ज्या मनुष्याला असं वाटतं की माझं मन निर्मळ व्हावं, माझं मन परिशुद्ध व्हावं, माझ्या जीवनामध्ये उत्पन्न होणारं जे वर्तमानकालीन दुःख आहे त्या वर्तमानकालीन दुःखाला मी नष्ट करावं, एक आध्यात्मिक सुखाची माझ्या जीवनामध्ये मला प्राप्ती व्हावी, हा एक श्रेष्ठ उद्देश आपला असतो। आणि त्यामुळे तथागतांची धम्मदेशना श्रवण करणे आपल्या जीवनामध्ये महान आणि असीम असं पुण्य असतं, कुशल कर्म असते। भगवंताच्या देशना प्रत्येक मनुष्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असतात, परंतु सर्वच लोक भगवंताच्या काळामध्ये सुद्धा, आज वर्तमान काळामध्ये सुद्धा आणि भविष्य काळामध्ये सुद्धा सर्वच लोक श्रवण करणारे नव्हते, त्यानुसार आचरण करणारे नव्हते। वर्तमान काळामध्ये सुद्धा तसे लोक पाहायला मिळत नाही आणि भविष्यामध्ये सुद्धा तसे लोक पाहायला मिळणार नाही, कारण मनुष्याचा जो स्वभाव आहे तो मनुष्याचा स्वभाव मात्र भिन्न भिन्न असतो। आणि जसा स्वभाव मनुष्याचा असेल तशा प्रकारचे कर्म त्या मनुष्याकडून घडत असतात। आणि त्यामुळे कधीकधी भगवंत काही उपमा द्यायचे, उदाहरण द्यायचे मनुष्याच्या मानसिक प्रवृत्तीच्या संदर्भामध्ये, कधीकधी भगवंत पूर्वकर्म त्याचं सांगायचे, कधीकधी वर्तमान काळातलं कर्म सांगायचे, कारण अनेक घटना भगवंताच्या समोर घडायच्या। आणि भगवंत भिक्षूंना उद्देशून म्हणायचे, भिक्षूंनो, हा जो आता व्यक्ती हा दिसतोय, हा जो भिक्षू असा दिसतोय, ही जी भिक्खुणी अशी दिसते, तर यांचा स्वभाव फक्त आताच असा नाही आहे, तर यांचा स्वभाव पूर्वी सुद्धा तशाच प्रकारचा होता, असं उदाहरण देऊन भगवंत जे त्यांना समजावून सांगत असत आणि त्यांच्या मनामध्ये धम्म बीज भगवंत निर्माण करत असत। कारण देशना श्रवण करणारा व्यक्ती कोणत्या उद्देशाने येतो, त्याची मानसिक अवस्था काय असते, त्याचं मनोबल काय असते, हे त्याच्या कुशल कर्मावरती अवलंबून आहे। आणि त्यामुळे काही आपले रिलेशन आहेत म्हणून उपासक आले, जसं जिंतूरहून ताई आल्या, औरंगाबादहून त्या ताई आल्या, अवसरमलाई आल्या, म्हणजे वेगवेगळ्या भागातून आले, आपले नातेवाईकसुद्धा आले। कधी कधी आपले रिलेशन आहेत म्हणून सुद्धा आपण येऊ शकतो, कधी कधी चला भंतींची भेट घ्यायची आपल्याला, जसं इंगळे बाबा ते बुलढाण्याचे येऊन गेले मेहकरचे, म्हणजे रिलेशन जोपासण्यासाठी कधी कधी आपण येतो, कधी कधी भंतींचं दर्शन घेणं पुण्यकर्म आहे, कुशल कर्म आहे, यासाठी सुद्धा आपण येतो। कधी कधी असं वाटतं की चला या निमित्ताने धम्मदेशना आपल्याला श्रवण करायला मिळेल, तेवढंच आपलं पुण्यकर्म होईल, कुशल कर्म होईल, यासाठी सुद्धा आपण येत असतो। म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये सुद्धा असं होतं, आजही आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा तसं राहणार आहे, याची कारण भगवंतांनी सांगितले। याचे कारण सांगताना एक प्रसंग भगवंताने दिला। एकदा श्रावस्तीमध्ये भगवंत धम्म उपदेश करत होते आणि धम्म उपदेश करत असताना पाच मित्र भगवंताची धम्मदेशना श्रवण करण्यासाठी जात असतात। मित्र मित्र आहे, सोबतच जात असतात। आणि सोबत गेल्यानंतर अगदी भगवंताच्या समोर धम्मदेशना श्रवण करण्याच्या उद्देशाने ते बसत असतात। हे उदाहरण म्हणजे मी यासाठी सांगत आहे, जसं तुम्ही तर बऱ्याच वेळापासून धम्मदेशना श्रवण करत आहात, अनेक लोक श्रवण करतात, ऑनलाईन सुद्धा जेव्हा आपण यूट्यूबला टाकतो तेव्हा सुद्धा लोक श्रवण करतात। आणि त्यामुळे मनुष्य
धम्म देशना का श्रवण करू शकत नाही। मनुष्याच्या चित्तामध्ये धम्माप्रती श्रद्धा का उत्पन्न होत नाही, त्याचे काय कारण आहे या संदर्भामध्ये एक थोडक्यामध्ये मी धम्मदेशना तुम्हाला देणार आहे। आध्यात्मिक कारण आणि वर्तमान काळातील कारण अशा प्रकारचा एक संयोग या ठिकाणी या देशनेच्या द्वारा आपल्याला श्रवण करायला मिळेल। तर पाचही मित्र भगवंताकडे जातात, भगवंताची देशना श्रवण करण्यासाठी। थोड्या वेळापर्यंत पाचही मित्र खूप चांगल्या प्रकारे देशना श्रवण करत असतात थोड्या वेळापर्यंत, आणि अगदी थोडा वेळ झाल्यानंतर त्यातील एक मित्र जो असतो, कारण भगवंत जे सर्वांनाच पाहत असतात, कोण कोणत्या प्रवृत्तीचा आहे, कोणाचं चित्त कसं आहे, कोण कोणत्या उद्देशाने आला आहे, या सर्व प्रकारच्या संदर्भामध्ये भगवंत जाणत असत। त्यामधील एक जो मित्र असतो, तो एक मित्र बसला असताना म्हणजे अनेक प्रकारच्या मनुष्याच्या कृती असतात, तर तो जमिनीला असं खाले आपल्या हातामध्ये काडी घेतो आणि काडीने जमिनीला असं उंखरत असतो। त्याचं बिलकुल भगवंताच्या देशनेकडे लक्ष नसतं, तो केवळ असं जमिनीमध्ये उकरण्याचं तो काम करत असतो आणि बऱ्याच वेळापर्यंत तसं तो कृत्य करतो। त्याच्यानंतर दुसरा जो मित्र असतो, तो थोड्या वेळापर्यंत बसतो आणि थोड्या वेळापर्यंत बसल्यानंतर त्याचं चित्त जरा फार चंचल असते, तो लगेच त्या देशनेतून बाजूला होतो आणि त्या परिसरामध्ये फिरत असतो, भटकत असतो। त्यानंतर तिसऱ्या प्रकारचा जो मित्र असतो, तो भगवंताच्या समोरून उठतो आणि थोडा बाजूला जाऊन एका झाडाला टेका देऊन बसत असतो, झाडाचा आधार तो आपल्या पाठीला धरतो आणि बसत असतो। आता साहजिक आहे, जर आपल्याला आधार भेटला, आधार जर भेटला तर काय होते, जर समजा जमिनीचा पाठीला आधार भेटला काय होते, साहजिक गोष्ट आहे, नॅचरल गोष्ट आहे की नाही। आधार जर समजा आपल्याला असा भेटला आणि शांत वातावरणामध्ये फार लवकर झोप येते, तर भगवंताची देशना चालू असते, तो झाडाचा आधार घेतो आणि हळूहळू हळूहळू तो झोपतो। आता झोपतोही असं की हळूहळू झोपताना झोपल्यानंतर त्याची दुसरी क्रिया सुरू होते, कोणती, घोरण्याची, म्हणजे हळूहळू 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 त्याचं ते वाढते। हे भगवंत सगळं दृश्य बघतात। त्याच्यानंतर जो चौथा असतो, तो देशना तर ऐकतो, पण देशना ऐकत असताना असं तो वर पाहतो, म्हणजे सर्व त्याची नजर अशी वर असते। अनेक लोक बघतात, कधी कधी इकडे बघतात, कधी तिकडे बघतात, कधी कोणी आलं का बघतात, बोलतात, म्हणजे हा स्वभाव आहे। आणि तो सुद्धा असं वर वर म्हणजे बघत असतो। एक जो असतो, तो अधिष्ठान करतो आणि शांत चित्ताने भगवंताची देशना तो श्रवण करत असतो। पाच मित्र पाच प्रकारचे कृत्य त्या ठिकाणी करत असतात। ही गोष्ट भगवंताच्या लक्षामध्ये तर येतेच येते, परंतु आनंद भगवंताचे जे शिष्य असतात, आनंद भगवंताला म्हणतात की भगवान किती आश्चर्य आहे, भगवान किती अद्भुत आहे, भगवान आपल्यासारखे सम्यक संबुद्ध प्रत्यक्ष धम्मोपदेश करत आहेत। जो धम्मोपदेश सुरुवातीला कल्याणकारक आहे, मध्य कल्याणकारक आहे, शेवटी कल्याणकारक आहे। भगवान ज्याप्रमाणे ऊस सुरुवातीला गोड असतो, मध्यंतरी गोड असतो आणि शेवटी अधिक अधिक गोड असतो, अगदी अशा प्रकारचा अमृत तुल्य तथागतांचा धम्मोपदेश भगवंत करत असताना सुद्धा भगवान मनुष्याच्या चित्ताची अशी मानसिकता का व्हावी। भगवान लोक धम्म उपदेश का श्रवण करत नसतील, काय कारण असेल, असा आनंद भगवंताला बोलत असतात। तेव्हा
भगवंत आनंदाला उद्देश म्हणतो की आनंद यामध्ये यांचा काही दोष नाही आहे। आज या वर्तमान काळामध्ये जरी भगवंताच्या समोर हे देशना श्रवण करण्यासाठी जरी बसले असतील तरी सध्या वर्तमान काळामध्ये यांच्या मनाची जी मानसिकता आहे ती मात्र फार वेगळी आहे आणि त्याला कारण आहे की यांचे पूर्वजन्माचे अशा प्रकारचे संस्कार आहे। यांचे पूर्वजन्माचे संस्कार एवढा पूर्वजन्माच्या संस्काराचा पगडा यांच्या मनावरती आहे की वर्तमान काळामध्ये हे चांगल्या प्रकारच्या गोष्टीला धारण करू शकत नाही। तेव्हा आनंद म्हणते विचारत की भगवान असं काय कर्म आहे अशी कोणती घटना आहे भगवान की अशा प्रकारचं हे भगवंताच्या समोर बसून असं कृत्य करत आहेत। तर तेव्हा भगवंत असे म्हणतात की जो आपल्या बोटाने आपल्या काडीने जो जमीन उंकरत असतो भगवंताच्या समोर बसून भगवंत असे म्हणतात की हा अनेक जन्मामध्ये ज्याने किड्याच्या रूपामध्ये जन्मग्रहण केला जे की जमिनीमध्ये जमीन खोदण्याचं किडे काम करत असतात अनेक जन्मामध्ये त्याने हे कृत्य केलं आणि त्यामुळे त्याचा जो संस्कार आहे तो संस्कार मात्र याच्या चित्तामध्ये अद्यापर्यंत शिल्लक आहे आणि त्यामुळे इथे धम्मदेशना श्रवण करत असताना सुद्धा अशा प्रकारच्या आपल्या पूर्व संस्काराला अनुसरून हे असं कृत्य करत असेल। बघा कधी कधी आपल्या शेजारी कधी कधी काही काही हातामध्ये एखादी वस्तू असते आणि त्याच वस्तूला मनुष्य अनेक वेळा म्हणजे पकडत असतो धरत असतो आहे की नाही बघतो आपण स्वभाव आहे तो मनुष्याचा। लहान बाळ सुद्धा कधी कधी एकाच वस्तूला म्हणजे पकडते आपण म्हणतो काय पकडताय त्यालाच तो स्वभाव धर्म आहे। त्यानंतर दुसरा जो आहे की जो इकडे तिकडे बघत असतो भगवंत असे म्हणतात की याचा जो स्वभाव आहे याचा स्वभाव हा माकड प्रवृत्तीचा आहे कारण ज्याप्रमाणे हा अनेक जन्मामध्ये माकड योनीमध्ये याने जन्मग्रहण केला आणि माकडाचा स्वभाव आहे। भगवंत असे म्हणतात की माकड एका फांदीवरती कधीही राहू शकत नाही कारण त्याचा तो स्वभाव आहे या फांदीवरून त्या फांदीवर त्या फांदीवरून या फांदीवरती म्हणजे एका विचारामध्ये किंवा एका गोष्टीमध्ये त्याचं चित्त कधीही गुंतून राहत नाही आणि त्यामुळे एवढी चांगली धम्मदेशना इथे होत असताना सुद्धा हा या परिसरामध्ये इकडे तिकडे भटकत आहे। त्यानंतर तिसऱ्याबद्दल बोलताना भगवंत असे म्हणतात की जो झाडाला टेकून झोपलेला आहे भगवंत असे म्हणतात अनेक जन्मामध्ये हा साप योनीमध्ये असल्या कारणाने कारण सापाचं काम काय असते आणि कधी कधी म्हणतो झोपताना आपण काय काय परडासारखा झोपलाय परडावाणी नाही काय परडावाणी झोपला म्हणतो काही काही लोक जास्त जर झोपत असतील तर त्याला उपमा कशाची असते परडाची उपमा असते परडासारखा पडला म्हणते परडासारखा झोपला म्हणते म्हणजे तो बिंदा झोपत असतो त्याला काही घेणं देणं नसते त्याला आहे की ना उन्हाचं काय घेणं देणं नाही त्याला पावसाचं घेणं देणं नाही त्याला थंडीचं घेणं देणं नाही जिथे पडेल तिथे तो झोपत असतो। हा स्वभाव मनुष्याचा आहे भगवंत असे म्हणतात कारण अनेक जन्मामध्ये त्याने तेच काम केलेलं आहे आणि इथे एवढी चांगली देशना चालू असताना सुद्धा हा तर झोपला आहे परंतु मोठमोठ्याने घोरत सुद्धा आहे म्हणजे त्याला भान आहे का कशाचं बिलकुल त्याला कशाचंही भान नाही आहे कारण पूर्व संस्कार जे आहे त्याच्यावरती तर अनेक जन्माचे आहे त्यामुळे। आणि जो चौथा आहे जो आकाशाकडे बघत असतो तर भगवंत असे म्हणतात की हा अनेक जन्मामध्ये ज्योतिषी होता ऐक ना ग्रह तारे म्हणजे बघ ज्योतिषी लोक बघतात ना ग्रह ताऱ्याकडे बघून सांगतात आज काय आहे आज म्हणजे कुठली रास आहे कुठलं कसं आहे काय बऱ्याचशा गोष्टी त्या आहेत। तर अनेक जन्मामध्ये हा ज्योतिषी असल्या कारणाने हा आकाशाकडे ग्रह ताऱ्यांची मोजणी करत होता। आता वास्तविकात जमिनीवरून तो ग्रह ताऱ्याला मोजत आहे म्हणजे समोर जे एवढा चांगला उपदेश आहे तो काय श्रवण करत नाही आहे तो आणि आकाशामधील ग्रह ताऱ्यांना तो मोजत आहे। एक जण मात्र अत्यंत ज्ञानी होता पंडित होता बुद्धिमान होता अगदी एकाग्र चित्ताने
एकाग्र चित्ताने तो धम्मदेशना श्रवण करू लागला। भगवंत असे म्हणतात की अनेक जन्मांमध्ये हा ब्राह्मण कुळामध्ये जन्मास आला। ब्राह्मण कुळ म्हणजे इथे जातीचा काही संबंध नाही आहे। जो मनुष्य ज्ञानी असतो, जो मनुष्य विद्वान असतो, जो सिलवान असतो, गुणवान असतो, प्रज्ञावान असतो, त्याला भगवंताने ब्राह्मण असं म्हटलं आहे। म्हणजे जो मनुष्य कायेने, वाचेने आणि मनाने कोणत्याही प्रकारचं अकुशल कर्म करत नाही, वाईट कर्म करत नाही, त्याला ब्राह्मणांची उपमा भगवंताने दिली आहे। तर भगवंत असे म्हणतात की अनेक जन्मांमध्ये हा ज्ञानी म्हणून जन्मास आला आणि वर्तमान काळामध्ये सुद्धा हा अत्यंत ज्ञानी आहे, बुद्धिवान आहे, पंडित आहे, त्यामुळे तो एकाग्र चित्ताने धम्मदेशना श्रवण करत आहे। अशा प्रकारची ही पाच कारण, पाच प्रवृत्तीच्या माणसाला अनुसरून भगवंत सांगत असतात। म्हणजे धम्मदेशना श्रवण करत असताना मनुष्याचं जे चित्त आहे ते चित्त चंचल होत असते, भटकत असते, किंवा वेगवेगळ्या कामामध्ये त्याचं चित्त ते लागत असते। आणि त्यामुळे नेमका आपण कशासाठी आलो, आपल्याला काय करायचं आहे, आपल्या जीवनाचा उद्देश काय आहे, तथागतांचा धम्म एवढा पवित्र आहे, अनमोल आहे, त्या धम्माचं आपण अनुसरण केलं पाहिजे, आचरण केलं पाहिजे, बाबासाहेबांच्या महत प्रयासाने हा धम्म आपल्याला प्राप्त झालेला आहे, याचं चिंतन मनन अनेक लोक करत नाही। मग वर्तमान काळामध्ये जर आपण विचार केला, वर्तमान काळामध्ये, तर वर्तमान काळामध्ये मनुष्य का धम्म श्रवण करत नसेल, वर्तमान काळामध्ये मनुष्य धम्म का श्रवण करत नसेल, का त्याचं आचरण करत नसेल, किंवा का धम्माला अनुसरून तो जीवन जगत नसेल? बाबासाहेबांनी जो धम्म दिला तो महत प्रयासाने दिला आणि अनेक वर्षापासून स्वतःला आपण बौद्ध समजतो, स्वतःला बाबासाहेबांचे अनुयायी समजतो, आणि स्वतःला जर बाबासाहेबांचे आपण अनुयायी समजत असेल, बुद्ध तत्वज्ञानाला मानणारे समजत असेल, तर मग खऱ्या अर्थाने त्या धम्माचं अनुसरण आपण का करत नाही, आपण का आचरण करत नाही, हा एक चिंतनाचा विषय आहे। आणि त्यामुळे वर्तमान काळामध्ये तथागतांच्या धम्मदेशनेला न श्रवण करण्याचे काही कारण वर्तमान काळामध्ये आपण सांगू शकतो। जसं पहिलं कारण सांगताना मनुष्याच्या मनामध्ये धम्माच्या प्रती असणारा जो निरुत्साह आहे, त्याला हे पहिलं कारण आपण सांगू शकतो। म्हणजे बुद्ध तत्वज्ञानाच्या संदर्भामध्ये मनुष्यामध्ये निरुत्साह आहे, उत्साह नाही आहे। धम्माचं आचरण आपण करावं, धम्म आचरण करावा, म्हणजे मनुष्याच्या चित्तामध्ये, कारण मनुष्याचं जे मन आहे, धम्माचं आचरण करणे, धम्माचं अनुसरण करणे ही गंभीर बाब आहे। कारण धम्म भगवंताला जेव्हा ज्ञान प्राप्त झालं, भगवंताला ज्ञान प्राप्त झाल्यानंतर भगवंत चिंतन करतात, मनन करतात, एवढ्या महत प्रयासाने हा धम्म मी प्राप्त केला आहे, कठीण, म्हणजे एवढा कठीण धम्म आहे, एवढा गंभीर धम्म आहे, आणि हा धम्म जर मी लोकांना सांगितला, कारण लोक तर वेगवेगळ्या विषयामध्ये गुंतलेले आहे, लोक प्रामुख्याने खा पिया मौज मजा करा, कारण उद्या आपण मरणार आहोत, या विषयामध्ये लोक गुंतले आहे, वर्तवैकल्य कर्मकांड यामध्ये लोक गुंतले आहे, आणि एवढा पवित्र धम्म मी लोकांना जर सांगेल आणि लोकांना जर ते समजलं नाही तर ते माझ्यासाठी सुद्धा त्रासदायक ठरेल आणि लोकांना सुद्धा ते त्रासदायक ठरेल। त्यामुळे भगवंताच्या मनामध्ये विषाद योग उत्पन्न झाला, ऐक ना, बुद्धांत ग्रंथामध्ये आपण बघतो विषाद योग भगवंत चित्तामध्ये उत्पन्न झाला आणि भगवंताचं चित्त म्हणजे नैराश्यकडे झुकलं की मी धम्मदेशना करणार नाही। परंतु ब्रह्मा सहपतीच्या विनंतीवरून भगवंत उपदेश करतात, म्हणजे मनुष्याच्या मनाची मानसिकता भगवंताने जाणली आणि त्या मानसिकतेला जाणून भगवंताने धम्म उपदेश दिला। कारण मनुष्याचं जे चित्त आहे, मनुष्याचं चित्त हे मनोरंजनामध्ये, मनुष्याचं चित्त हे वेगवेगळ्या प्रकारच्या विषय, म्हणजे चित्ताला किंवा आपल्या सहइंद्रियाला प्रसन्न करणाऱ्या विषयाकडे मनुष्याचं अधिक अधिक चित्त असते, अधिक अधिक लक्ष असते, आणि धम्माचं अनुसरण करणे ही गंभीर बाब आहे, धम्म आचरण करणे ही गंभीर बाब आहे।
गोड गळ्याने जसं आपण पंचशील ग्रहण करतो, गोड गळ्याने जसं आपण वंदना म्हणतो, म्हणजे गोड गळ्याने वंदना म्हणत असेल, पंचशील ग्रहण करत असेल, परंतु जर त्याचं प्रत्यक्ष रूपाने जर आपण आचरण करत नसेल तर त्याचा काही लाभ आपल्यासाठी होणार नाही आहे। आणि त्यामुळे धम्म ही गंभीर बाब असल्या कारणाने धम्म आचरणाच्या संदर्भामध्ये मनुष्यांच्या चित्तामध्ये निरुत्साह उत्पन्न होत असतो, कारण मनुष्याला सहा प्रकारच्या म्हणजे इंद्रिय सुखाचा उपभोग घेण्याच्या सवयी लागलेल्या असतात। जसं डोळ्याने चांगलं बघावं असं मनुष्याला वाटतं, कानाने चांगलं श्रवण करावं म्हणजे मनोरंजनाचं श्रवण करावं असं वाटतं, गंध घेत असताना चांगला गंध घ्यावा असं वाटतं, स्पर्श करताना सुखद स्पर्श घ्यावा असं वाटतं, म्हणजे ही मनुष्याच्या मनाला प्रसन्न करणारे मनोइंद्रियाची लक्षणे असल्या कारणाने धम्म हा मनुष्याला चांगल्या गोष्टी करण्यासाठी सांगतो, धम्म हा मनुष्याला आचरण करण्यासाठी सांगतो, धम्माचं अनुसरण करत असताना ह्या सर्व प्रकारच्या गोष्टींचं चिंतन मनन जेव्हा मनुष्य करत असतो तर त्या अनुषंगाने त्या गोष्टीला अनुसरून साधारणतः अनेक मनुष्य धम्म आचरण करण्याच्या बाबतीमध्ये निरुत्साही असतात। जसं उदाहरण म्हणून बाबासाहेबांच्या 14 एप्रिलला उत्साही असणारा समाज बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी दिसतो का आपल्याला? बुद्ध पौर्णिमेला दिसत नाही। बाबासाहेब असं म्हणतात की जर तुम्हाला जयंती कुणाची साजरी करायची असेल, उत्सव जर तुम्हाला कुणाच्या नावाने करायचा असेल तर तो तुम्ही भगवंताच्या जन्माचा उत्सव साजरा केला पाहिजे, कारण भगवंत या संसारामधील महान व्यक्ती आहे। बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने आपल्यामध्ये उत्साह संचारतो, विशेष रूपाने आपल्या तरुणांमध्ये तो उत्साह संचारत असतो इकडे जयंतीच्या निमित्ताने, म्हणजे एवढा त्यांच्यामध्ये उत्साह असतो अगदी 1 तारखेपासून ते 14 तारखेपर्यंत या 15 दिवसामध्ये ते अशा प्रकारचं कृत्य करतात किंवा अशा प्रकारचं दाखवतात की बाबासाहेब आम्हाला जेवढा कळतो किंवा बाबासाहेबांना आम्ही जेवढं मानतो तेवढं कोणीही मानत नाही। आणि तशा प्रकारच्या तयारीला ते लागत असतात। का लागतात? कारण त्या निमित्ताने मनोरंजन करायला मिळते, त्या निमित्ताने आपल्या स्वतःचे जे काही सुख उपभोगण्याचे साधनं आहेत ते उपभोगण्याचे साधनं त्यांना करायला प्राप्त होतात। परंतु बुद्ध पौर्णिमेच्या बाबतीमध्ये तसं नाही आहे। बुद्ध पौर्णिमेला शांततेमध्ये धम्मदेशना श्रवण करावं लागतात, वंदना घ्यावी लागते, पूजापाठ करावा लागतो, म्हणजे ह्या आध्यात्मिकच्या गोष्टी आहे, तर आध्यात्मिक गोष्टी करण्याकडे मनुष्याचा कल फारसा कमी असतो। आणि त्यामुळे धम्म आचरण करण्याच्या बाबतीमध्ये निरउत्साह असल्या कारणाने आपण धम्म व्यवस्थितपणे समजून घेत नाही, धम्माचं व्यवस्थितपणे आपण आचरण करत नाही, आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने धम्माचा प्रचार आणि प्रसार जे होण्याला जी गती म्हणजे गतिशीलता कमी आहे, तर त्याचं कारण तेच आहे। बघा तुम्ही, काल आम्ही 31 तारखेला ताडोबा अभयारण्यामध्ये गेलो होतो जिथे ज्ञानज्योतीजी महास्थवीर असतात। तुम्ही कल्पना सुद्धा करू शकत नाही, कोणी जर तुमच्यातले बरेच लोक जर गेले असतील तर त्या ठिकाणाच्या संदर्भामध्ये तुम्हाला माहीत असेल, तिथे म्हणजे एवढी कठीण परिस्थिती आहे, अगदी त्या डोंगराळ भागामध्ये म्हणजे बंदिस्त जे राहतात। परंतु काल जेव्हा आम्ही तिथे गेलो, जाताना तर आम्ही सहज गेलो, परंतु येताना म्हणजे अगदी 10 मिनिटाच्या ज्या पायऱ्या चढण्यासाठी लागतात तिथे किमान 2-3 तास म्हणजे लोकांना वेट करावी लागली, एवढे लोक त्या ठिकाणी गेले। कारण का? त्यांच्या मनामध्ये धम्माच्या प्रती उत्साह आहे। कारण त्यांच्या मनामध्ये जर धम्माच्या प्रती उत्साह नसता तर एवढ्या डोंगराळ भागामध्ये एवढे हजारो लोक त्या ठिकाणी गेले नसते। ज्यांच्या चित्तामध्ये धम्म उत्साह आहे, धम्म आचरणाचा उत्साह आहे, धम्म जीवन जगण्याचा उत्साह आहे, तर तो मनुष्य धम्म श्रवण करण्यासाठी धम्माचं आचरण करण्यासाठी डोंगराळामध्ये सुद्धा जाऊ शकतो, गुफेमध्ये सुद्धा जाऊ शकतो, माळा रानावर सुद्धा जाऊ शकतो, तो मनुष्य कुठेही सुद्धा जाऊ शकत असतो। जसं भगवंताच्या काळामध्ये रेवत नावाचे भगवंताचे सारिपुत्तांचे लहान भाऊ असतात, तर ते खदीरवन नावाच्या जंगलामध्ये राहत असतात। त्या खदीरवनामध्ये असं म्हटलं आहे, त्याचं वर्णन सांगताना, की त्या अत्यंत पशूंनी युक्त असणाऱ्या जंगलामध्ये
सहजासहजी कोणताही भिक्षू जात नसे, परंतु रेवत नावाचे भिक्षू त्या जंगलामध्ये एकटे वास्तव्य करत असत. भगवंत प्रत्यक्ष रूपाने म्हणजे त्यांना भेटण्यासाठी गेले होते. म्हणजे ज्या भिक्षूंना भगवंत स्वतः भेटण्यासाठी जातात, अनेक भिक्षूंना घेऊन भगवंत त्या ठिकाणी गेले आणि रेवत भंतांना भगवंताने तिथे उपदेश केला, ते अरहंत होते. आणि भगवंत असे म्हणजे जिथे प्रसन्नता आहे, जिथे धम्म आहे, जिथे धम्म आचरण आहे, जिथे अरहंताचा वास आहे किंवा अरहंत मार्गावरती जे अरुड आहेत, तर अशी भूमी ही रमणीय असते. धम्म आचरण करणाऱ्या व्यक्तीसाठी ती भूमी मात्र अत्यंत रमणीय असते आणि त्यामुळे धम्माच्या प्रती आपण उत्साह निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. धम्माच्या प्रती जर आपल्या चित्तामध्ये उत्साह नसेल तर आपण धम्म श्रवण करू शकत नाही, कारण धम्म श्रवण करण्यासाठी उत्साह असणं अत्यंत आवश्यक आहे, हे पहिलं कारण आपण सांगू शकतो. त्यानंतर मनुष्य भौतिक सुखाच्या आहारी गेलेला आहे. वर्तमान काळामध्ये धम्माचं आचरण मनुष्य का करत नाही, तर भौतिक सुख सुद्धा, कारण अनेक लोकांना असं वाटतं सुखाची जी व्याख्या आहे तर ती सुखाची व्याख्या सध्या भौतिक जे सुख आहे त्यालाच मनुष्य सुख असं समजत असतो. राहण्यासाठी चांगल्या प्रकारचं घर असावं, फिरण्यासाठी गाडी असावी, खाण्यासाठी चांगल्या प्रकारचं अन्न असावं, घालण्यासाठी चांगल्या प्रकारचे वस्त्र असावे, दागदागिने असावे, म्हणजे अगदी मनोरंजन पूर्ण जर जीवन जर मनुष्याला जगता येत असेल आणि बहुतांश लोक तशा प्रकारच्या आचरणाकडे वळत आहेत किंवा वळाले आहे, त्यामुळे भगवंताच्या काळामध्ये सुद्धा असे लोक होते असं नाही आहे, वर्तमान काळामध्ये सुद्धा असे लोक आहे, परंतु धम्माचं अनुसरण करत असताना भौतिक सुखाला जोपर्यंत आपण त्यागत नाही, भौतिक सुखाला जोपर्यंत आपण दूर करत नाही, तोपर्यंत आध्यात्मिक सुखाकडे आपण कधी वळू शकत नाही. आणि त्यामुळे भौतिक सुखाला सुद्धा धनसंपदा कमवावी असं भगवंतांनी म्हटलं आहे. धनसंपत्ती कमावू नये असं भगवंतांनी कधीही म्हटलं नाही. भगवंताने गरिबीचं कधी स्वागत केलं नाही. भगवंत असे म्हणतात तुमच्या दुःखाचं जर कारण कोणतं असेल तर ती म्हणजे गरिबी आहे, त्या गरिबीला तुम्ही दूर केलं पाहिजे. तुम्ही संसारिक लोक आहात, तुम्ही धनसंपदा कमावलीच पाहिजे, परंतु त्या धनसंपत्तीचा जो उपयोग आहे त्या धनसंपत्तीचा उपयोग सुद्धा आपल्या स्वतःसाठी, आपल्या परिवारासाठी आणि आपल्याला महान आणि असीम असं पुण्य संपादन करण्यासाठी सुद्धा त्या धनसंपत्तीचा आपण उपभोग घेतला पाहिजे, उपयोग केला पाहिजे असं भगवंतांनी म्हटलं आहे. आणि त्यामुळे केवळ भौतिक सुखसुविधेमध्ये रममान न होण्यापेक्षा आध्यात्मिक सुखाकडे आपण वळण्याचा प्रयत्न केला पाहिजे, धम्माचं आचरण करण्याकडे आपण वळण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि त्यामुळे कधी कधी भौतिक सुखामध्ये सुद्धा, कारण अनेक लोक आणि असंही भगवंत सुद्धा म्हणतात की श्रीमंत लोकांपेक्षा धम्माची गरज जर कोणाला आहे तर ते म्हणजे गोरगरिबांना आहे. धम्माचं आचरण करण्यासाठी गोरगरिबांना त्यांची अत्यंत आवश्यकता आहे, श्रीमंतांना त्यांची आवश्यकता नाही असं भगवंतांनी म्हटलं आहे. कारण त्यांना असं वाटतं की आमच्याकडे सर्व काही आहे आणि आमच्याकडे सर्व काही असल्यामुळे आम्हाला धम्म आचरण करण्याची काही गरज नाही आहे. अनेक लोक विहारम जर येत असतील तर केवळ उत्सवासाठी येतात किंवा स्वागत समारंभासाठी येतात किंवा त्यांना बोलवलं जातं म्हणून ते येतात. एरवी मात्र सर्वसामान्य लोकांसारखे ते विहारामध्ये कधी येत नाहीत, कधी बसत नाहीत, कधी विचार विनिमय करत नाहीत. का? कारण त्यांना असं वाटतं की आम्ही ज्या सुखामध्ये रममान आहो केवळ ते सुख महत्वपूर्ण आहे. आणि त्यामुळे भौतिक सुखाचं आचरण करणारा मनुष्य सुद्धा धम्माचं योग्य प्रकारचं अनुसरण आचरण करू शकत नाही. त्यानंतर तिसरं कारण असं म्हटलं आहे की मनुष्याच्या चित्तामध्ये अनेक प्रकारचा गर्व असतो, अनेक प्रकारचा मीपणा असतो, अहमपणा असतो. हा मीपणा असेल, अहमपणा असेल, गर्व असेल, तर गर्वाने युक्त असणारा मनुष्य सुद्धा धम्माचं आचरण करू शकत नाही, धम्माला तो अनुसरण करू शकत नाही. मग कोणता कोणता गर्व मनुष्याकडे असतो? पहिला गर्व असे म्हणतात भगवंत मनुष्याला ज्ञानाचा गर्व असतो. काही काही लोकांना ज्ञानाचा गर्व असतो, विद्वत्तेचा गर्व असतो. कालच मी एका साहित्यिकाचं म्हणजे पुस्तक वाचलं, नाव नाही सांगत तुम्हाला, तर म्हणजे
त्या पुस्तकामध्ये तसं अनेक वेळा ऐकलं होतं पण प्रत्यक्ष काल मी वाचलं तर त्यांनी त्या पुस्तकामध्ये 5-25 पेज वाचले मी काल रात्री तर त्या 5-25 पेज मध्ये त्यांनी अशा प्रकारचं दाखवलं की बाबासाहेबांना म्हणजे धर्मांतर करत असताना काही गोष्टी ज्या गोष्टी बाबासाहेबांच्या लक्षामध्ये आल्या नाही त्या मी बाबासाहेबांच्या लक्षामध्ये आणून दिलेल्या आहे. म्हणजे असं 5-25 पेज मध्येच फक्त त्यांनी ते तशा प्रकारचं लिहिलं. आणखी 100-150 पेज बाकी आहे, ते सर्व जेव्हा वाचेल मी तेव्हा नक्कीच त्या पुस्तकावरती भाष्य करेल. पर सांगायचं एवढं आहे की माणसाला गर्व बघा, म्हणजे बाबासाहेबांना मी सल्ला दिला असं म्हणायची जीभ कशी म्हणजे रडते याचं मला आश्चर्य वाटलं ऐकत असताना वाचत असताना की असं कसं म्हणू शकतो आपण. जे ज्या महापुरुषांच्या ज्ञानाची तुलना आपल्या क्षुल्लक ज्ञानासोबत जर आपण करत असेल तर आपल्यासारखं अज्ञानी किंवा आपल्यासारखा ज्ञानाचा गर्व असणार दुसरा कोणी असू शकतो का? असू शकत नाही. आणि कधी कधी मनुष्याला ज्ञानाचा गर्व असतो, त्याला असं वाटतं की मला सर्व काही येते. कधी कधी आम्हाला लोक प्रश्न विचारतात, भंतेजी हे तर आम्हाला येते. कालच काल परवा गावाचं नाव नाही सांगत, काल परवा एका ठिकाणी गेलो आम्ही. आता वातावरणाला अनुसरून आम्ही बोलतो कधी कधी. तिथे बहुतांश आम्ही तिघा जणांनी सुद्धा म्हणजे बाबासाहेबांच्या संदर्भामध्ये बोललो. तर आता एक धार्मिक व्यक्ती होते वाटते, काही दिवस चिवरामध्ये सुद्धा राहिले, भिक्षू बनले होते. आणि बाबासाहेबांच्या संदर्भामध्ये आम्ही तिघही बोललो, म्हणजे जास्त बाबासाहेब सांगितला. तर शेवटी तो माझ्याकडे आला आणि म्हणे भंतेजी म्हणे तुम्हाला एक विचारू का? म्हटलं विचारा. भंतेजी म्हणे धम्म देशना देत असताना फक्त बुद्ध सांगायला पाहिजे म्हणे. सांगा तुम्ही आता. म्हणजे बा धम्म देशना करताना फक्त बुद्धाचं तत्वज्ञानच सांगितलं पाहिजे, कारण ते खूप शांततेने ऐकायला जरा बरं वाटते म्हणे. म्हणलं मग बाबासाहेब सांगणार का, वाईट केलं का? नाही नाही तसं नाही म्हणे, पण धम्मदेशना म्हणजे टायटल असं होतं किंवा भिक्खू संघाच्या धम्मदेशना, म्हणजे त्याला असं म्हणायचं होतं की बा धम्मदेशना म्हणजे फक्त धम्म सांगितला पाहिजे, कारण त्यांना तसं ज्ञान होतं, थोडस वाचलं घेतलं असेल. ज्ञानाचा गर्व असणारा मनुष्य म्हणजे जिथे आपल्याला काय प्राप्त होते, जिथे आपण काय ग्रहण करू शकतो, आपल्या हिताचं काय, आपल्या सुखाचं काय, आपल्या कल्याणाचं काय याचा स्वीकार तो करत नाही, तर आपलं ज्ञान तिथे तो म्हणजे दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि तसं असल्यामुळे त्याच्या चित्तामध्ये त्याच्या प्रती जी श्रद्धाभाव आहे, मग धम्मदेशनेच्या प्रती श्रद्धाभाव असेल, बुद्धांच्या धम्माच्या संघाच्या प्रती श्रद्धाभाव असेल, तर तो श्रद्धाभाव त्याच्या चित्तामध्ये निर्माण होऊ शकत नाही. आणि त्यामुळे अनेक लोक तर असं म्हणतात हे सर्व आम्हाला माहीत आहे. आणि सर्व काही आम्हाला माहिती असल्यामुळे आम्ही कशाला धम्मदेशना श्रवण करावं, आम्ही कशाला कोणत्या कार्यक्रमामध्ये हजर राहावं, आम्ही कशाला म्हणजे आम्हाला जर बोलायला मिळत असेल तर आम्ही येतो, ऐकण्यासाठी कोण येणार आहे, अशा प्रकारची अनेक लोकांची भावना निर्माण होत असते. आणि त्यामुळे ज्ञानाचा गर्व सुद्धा मनुष्याला धम्म आचरण करण्यामध्ये अडथळा निर्माण करत असतो. ऐक ना, ज्ञानाचा गर्व सुद्धा. आणि त्यामुळे हा ज्ञानाचा गर्व, कारण धम्म आचरण, मनुष्य कितीही ज्ञानी असेल, कितीही पंडित असेल, परंतु धम्म आचरण जर त्याच्याकडे नसेल तर त्या ज्ञानाचा काही सुद्धा एक उपयोग मनुष्याला होऊ शकत नाही. आणि त्यामुळे ज्ञानाचा गर्व मनुष्य धम्म आचरणामध्ये अडथळा निर्माण करत असतो. दुसरी गोष्ट सौंदर्याचा गर्व. कधी कधी सौंदर्यान मनुष्य सुद्धा धम्म श्रवण करू शकत नाही. खेमा, राजा बिंबिसाराची राणी खेमा, केवळ ती सुंदर असल्यामुळे भगवंताचं कधीने दर्शन घेतलं नाही. का नाही घेतलं? म्हणजे शेवटी घेतलं, पण सुरुवातीला ती भगवंताकडे कधीच नाही गेली. राजा बिंबिसाराला असं वाटायचं की आपल्या राणीने सुद्धा भगवंताचं दर्शन घ्यावं, भगवंताची देशना श्रवण करावी. पण ती एवढी सुंदर होती, एवढी रूपवान होती, ती मनात विचार असा करायचे की भगवंत नेहमी सांगतात की रूप अनित्य आहे, रूप क्षणभंगूर आहे, नष्ट होणार आहे, आणि त्यामुळे भगवंत माझ्या रूपाबद्दल सुद्धा माझ्या सौंदर्याबद्दल सुद्धा बोलतील. त्यामुळे ती कधी भगवंताकडे सुरुवातीला गेली नाही. रूपनंदा नावाची भगवंताची म्हणजे सिद्धार्थ गौतमाची बहीण, ती सुद्धा भगवंताचं दर्शन तिने कधीच नाही घेतलं. भिक्खुणी झाल्यानंतर सुद्धा बरेच दिवस तिने भगवंताचं दर्शन घेतलं नाही, कारण ती अत्यंत रूपवान होती, म्हणजे सौंदर्यामुळे नंतर ती भगवंताला भेटली, भगवंताने तिला उपदेश केला. म्हणजे सौंदर्यवान मनुष्य सुद्धा कधी कधी धम्म श्रवण करू शकत नाही किंवा धम्माचं आचरण करू शकत नाही. त्यानंतर संपत्तीचा गर्व. काही काही लोकांकडे जर संपत्ती असेल, धन असेल, पैसा असेल,
तर त्यांना धम्माचे काही घेणे देणं नसतं. त्यांना असं वाटतं की माझ्याकडे सर्व काही आहे आणि त्यामुळे संपत्तीवान मनुष्य सुद्धा धम्माचं अनुसरण धम्माचं आचरण करू शकत नाही, हा त्याच्या जीवनातील अडथळा असतो. आणि कधी कधी बलाचा गर्व बलवान मनुष्य सुद्धा त्याला असं वाटतं की मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे, तर बलवान मनुष्य सुद्धा धम्माचं अनुसरण करू शकत नाही. त्यानंतर चौथं असं म्हटलं आहे, चुकीच्या संकल्पना जर मनुष्याच्या चित्तामध्ये घर करून असतील, चुकीच्या संकल्पना जसं ईश्वरवाद आहे, कर्मकांड आहे, यज्ञयाग आहे, बुवाबाजी आहे, आत्मा परमात्मा आहे, अशा प्रकारच्या संकल्पनेमध्ये जर मनुष्य गुरफटला असेल, एक अनेक लोक अंधश्रद्धेमध्ये गुरफटलेले आहेत, कर्मकांडामध्ये गुरफटले आहेत, ईश्वरवादामध्ये गुरफटले आहे, आणि अशा प्रकारच्या चुकीच्या संकल्पनेमध्ये जर आपलं चित्त गुंतलेलं असेल तरी सुद्धा तो मनुष्य सत्य धर्माचं कधीही अनुसरण करू शकत नाही, आचरण करू शकत नाही. आणि त्यामुळे आपल्या मनातील जो अंधश्रद्धेचा बाजार आहे त्या अंधश्रद्धेच्या बाजाराला कमी केलं पाहिजे, नष्ट केलं पाहिजे, आणि धम्माचं अनुसरण करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे, सील पालन केलं पाहिजे, दान पुण्य केलं पाहिजे, प्रज्ञेचा अभ्यास केला पाहिजे. म्हणजे सत्य धम्माला अनुसरून जर जीवन जगण्याचा प्रयत्न आपण करत असेल तर नक्कीच आपण आपल्या जीवनामध्ये सुखाला प्राप्त होत असतो. आणि शेवटचा वर्तमानकाल जो अडथळा धम्म आचरण करण्यासाठी धम्म श्रवण करण्यासाठी तो म्हणजे आपल्या मनामध्ये शंका कुशंका. शंका कुशंका सुद्धा आपल्या मनामध्ये असतात. कधी कधी बुद्धाच्या प्रति लोक शंका घेतात, कधी कधी धम्माच्या प्रति लोक शंका घेतात, कधी कधी संघाच्या प्रति लोक शंका घेतात, बाबासाहेबांच्या प्रति सुद्धा अनेक लोक कधी कधी शंका कुशंका घेत असतात. आणि त्यामुळे शंका हा फार मोठा रोग आहे. मनुष्याने विचार करावा, वितर्क करावा, विचार विनिमय करणं सांगितलं आहे. चिकित्सा करणं सुद्धा भगवंत म्हणतात की चांगलं आहे. आपण चिकित्सा केली पाहिजे, चिंतन मनन केलं पाहिजे, विचार केला पाहिजे, ऐक ना. परंतु जर मनुष्या चित्तामध्ये जर शंका असेल, कुविचार असेल, तर्कवितर्क असावा. तर्कवितर्क तत्वज्ञानाच्या संदर्भामध्ये आपण केला पाहिजे, परंतु तर्कवितर्क न करता जर कुतर्क मनुष्य करत असेल तर तिथे मात्र तो तत्वज्ञानाला समजून घेऊ शकत नाही. आणि त्यामुळे शंका कुशंका सुद्धा आपल्या जीवनामध्ये धम्माचं खऱ्या अर्थाने अनुसरण करण्यासाठी आपल्याला अडथळा निर्माण करू शकतात. आणि त्यामुळे बांधवांनो, आपल्या जीवनामध्ये तथागतांच्या श्रेष्ठ सद्धर्माचं आपण अनुसरण केलं पाहिजे. बाबासाहेबांच्या महान त्यागामुळे हा सद्धर्म आपल्याला प्राप्त झालेला आहे. आणि त्यामुळे बाबासाहेबांच्या धम्म चळवळीला गतिमान करण्यासाठी मी काय करू शकतो, माझ्याकडून मी काय देऊ शकतो, याचं सातत्याने आपण चिंतन मनन करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्या एवढं महान कार्य अद्याप कुठल्याही प्रकारचं नाही असं स्वतः बाबासाहेब म्हणाले. मला जर आयुष्य प्राप्त झालं, मला जर आयुष्य मिळालं, माझं उर्वरित आयुष्य बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी मी घालवणार आहे, अशा प्रकारचं बाबासाहेबांचं वचन होतं. आणि त्यामुळे बुद्ध तत्वज्ञान हे मानवी कल्याणाचं आहे. मानवी मनाला परिशुद्ध निर्मळ करण्यासाठी तथागताचा धम्म आपल्याला सहायक ठरत असतो. त्यामुळे सातत्याने आपण धम्माचं अनुसरण करावं, धम्माचं आचरण करावं, धम्माचं आचरण करून आपलं स्वतःचं जीवन सुखाच्या मार्गाकडे घेऊन जाण्याचा आपण प्रयत्न करावा. आज या मंगलमय प्रसंगी शोभाई अवसरमल यांनी भिक्खू संघाला आपणा सर्वांच्या हितासाठी सुखासाठी धम्मदेशना देण्यासाठी निमंत्रित केलं. आज या मंगलमय प्रसंगी आईने चिवरदान करून, भोजनदान करून, परिष्कारदान करून जे जे काही कुशल कर्म केलं, पुण्यकर्म केलं, या संपूर्ण कुशल कर्माच्या बलाने अवसरमल परिवारांना त्यांच्या जीवनामध्ये सुख समाधान आयुष्य वर्णाने बल प्राप्त हो. त्यांच्या सर्व प्रकारच्या इच्छित आणि पार्श्वित मनोकामना ढगातून मुक्त झालेला शीतल चंद्रमाप्रमाणे पूर्णत्वात जाऊ, अशा प्रकारची मंगलमय आणि उदात कामना या ठिकाणी व्यक्त करून हे धम्मदेशना संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घाशला हो.